डॉक्टर गायकवाडांना आम्ही गेले खूप वर्ष ओळखतोय. म्हणजे अगदी असं म्हणायलाही हरकत नाही की एकदम त्यांच्या तरुणपणापासून जेव्हा ते शिकत होते तेव्हापासून आम्ही त्यांना कन्सल्टिंग घेतोच आहे आणि प्रत्येक गोष्टीतच आम्हाला त्यांचा गुण खूप चांगला आला आहे. आत्ता सध्या मी त्यांच्याकडे पंचकर्म केलं होतं 5 दिवसाचं आणि त्याचे रिझल्ट्स तर खूपच चांगले आले. म्हणजे नाही म्हटलं तरी 5 दिवसात माझं 3 ते 4 किलो वजन पण कमी झालंय. वजन कमी होणं इज नॉट मोर इम्पॉर्टंट, पण आतून चांगलं वाटतंय, शरीर हलकं वाटतंय आणि त्यांनी दिलेलं जे डाएट आहे ते फॉलो करतानाही कुठेही त्रास होत नाहीये. म्हणजे अक्षरशः असं वाटत नाही की फारच कमी खातोय आपण किंवा भूकच लागते आणि सहनच होत नाही, असं बिलकुल वाटत नाही. उलट ते खाल्ल्यावरती अजून जास्ती फ्रेश आणि हलकं वाटतं.